ताजा आणि सुपर फास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल बटन प्रेस करा। नगरपालिकेच्या करामध्ये 10%, 12.5%, 15%, 17% आणि 20% अशी वाढ करण्यात आली आणि त्याची अंमलबजावणी पण सुरू झाली असं मला सुद्धा आज काही अधिकाऱ्यांकडून माहिती घेतल्यानंतर कळलं। अत्यंत दुर्दैव अशी गोष्ट आणि चाचक असा निर्णय आयुक्त साहेबांनी प्रशासनाने घेतलेला आहे। वास्तविक हा निर्णय घ्यायच्या आधी पदाधिकाऱ्यांना, सत्तेत असलेल्या भाजपच्या महापौरांना, पदाधिकाऱ्यांना तरी कमीत कमी सांगायला पाहिजे होतं। पण आता मी महापौरांशी, पक्षनेत्यांशी चर्चा करत असताना त्यांना या विषयातली शून्य माहिती आहे। अजून महापौरांना ह्याच्याबद्दल, सभागृह नेत्याला ह्यातलं काही विषय माहीत नाही की आपल्या प्रशासनाने असा निर्णय घेतलेला आहे आणि टॅक्समध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ केलेली आहे। वास्तविक ही वाढ म्हणजे जीजीआय कर कसा होता अशा वाईट परिस्थितीमध्ये हा कर लावलेला आहे। एकीकडे महामारीमध्ये लोकांना आज हॉस्पिटलसाठी गरजत भागवण्यासाठी पैसे नाही आणि अशामध्ये 20% टॅक्स वाढवणं म्हणजे महापालिका कुठल्या विचार दिशेने चालली आहे हा खूप मोठा गांभीर्याचा प्रश्न आहे। तुम्ही बघितलं असेल आरोग्याच्या परिस्थितीत काय झालेली आहे, महापालिकेची स्थिती, जी जबाबदारी महापालिकेची ते महापालिका करायला तयार नाही। लोकांना रेमडेसिवीर मिळत नाही, बेड मिळत नाही, या गोष्टीकडे पूर्णपूर्ण दुर्लक्ष आहे। पण एकीकडे करवाढीचा निर्णय अशा वाईट परिस्थितीत, म्हणजे लोकांना फिरायला देत नाहीत आणि प्रशासनाकडनं कुठलं काम झालं पाहिजे। आता माझं तर वैयक्तिक मत आहे की आमच्या सगळ्यांचे जे काय मानधन असतील, पैसे असतील, ते कपात करा, पण लोकांच्या बेडची आणि आरोग्याची व्यवस्था लावा। हे असताना तुम्ही लोकांवर डायरेक्ट कर लागताय, हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे। खरं तर सत्तेत असलेला भाजप अजून का गप्प आहे आणि का बर या सगळ्या गोष्टी सहन करताय हेच मला कळत नाही। पण आम्ही विरोधी पक्षनेता आणि विरोधी पक्षातील सर्व सदस्य हा करवाढ होऊ देणार नाही आणि सोलापूरकरांना पहिलाच एका संकटात असताना, आपण एक जागतिक संकटात असताना नवीन एक आर्थिक संकट येऊ देणार नाही, त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि ही करवाढ आणि दरवाढ होणार नाही। वास्तविक ही आज त्यांनी रेकॉर्डवर सुरू केलेली आहे, त्याला कुठलीही मंजुरी घेतली नाही, प्रशासनाच्या पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलेलं नाही आहे आणि डायरेक्ट सुरू झालेली आहे। ह्याचा मी निषेधही करतो आणि ही होऊ देणार नाही। त्याच्यासाठी जे काय लागेल ते आम्ही रस्त्यावर उतरून अशा पिरियडमध्ये सुद्धा आंदोलन करू। प्रशासन पोलिसांना सांगते की लोकांना वा बाहेर पडू नका अशा पद्धतीनं, पण लोक जर आता करवाढ झाली तर आंदोलन करण्यासाठी महापालिकेत येतील, त्याच्यापेक्षा वाईट होणार नाही, मी एवढंच सांगतो।